खिशात हात घातला आणि हाताला फक्त तोच रिकामेपणा लागला ना. स्वप्न तर आभाळा एवढी मोठी आहेत रे तुझी, पण त्या रिकाम्या पाकिटाकडे बघितलं की ती एका क्षणात तुटून पडतात. घरातल्यांना चांगलं आयुष्य द्यायचं आहे, त्यांच्या चेहऱ्यावर हसू आणायचं आहे, पण रस्त्यावरून चालताना एखादी गोष्ट आवडली तरी पैशाअभावी तू स्वतःच्याच मनाला मारतोस. आज नको, नंतर कधीतरी घेऊ, हे खोटं सांगताना आतून तुझा जीव किती तिळतिळ तुटतो हे मला दिसतंय. जोवर तुझा खिसा रिकामा आहे तोवरच तुला जगाची खरी ओळख होणार आहे. अरे पैशाने फक्त वस्तू विकत घेता येतात, पण तुझं नशीब लिहिण्याची ताकद या जगातल्या कोणत्याही श्रीमंताकडे नाही. तुझा हा रिकामा खिसा मी असा भरेन की हे जग बघत राहील. फक्त श्री स्वामी समर्थचा सदैव जप करत राहा आणि ही व्हिडिओ माझ्या भक्तांपर्यंत नक्की पोहोचव. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.